साखरपुडा समारंभ निमंत्रण पत्रिका कशी बनवायची ते सुद्धा मोबाईलमध्ये. त्यासाठी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये एक लिंक दिलेली आहे. त्या लिंकवर जाऊन तुम्हाला ती फाईल आहे ती डाउनलोड करून तिला कोणत्याही एका रार ॲप झिप फाईलचे जे एक्स्ट्रॅक्ट असतात त्याचे तुम्हाला एक्स्ट्रॅक्ट करून घ्यायचे. एक्स्ट्रॅक्ट करण्यासाठी पासवर्ड मागेल. पासवर्ड हा तुम्हाला व्हिडिओमध्येच कुठेही 2 स्टेपमध्ये भेटून जाईल. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा आणि व्हिडिओ समजून घ्या. कार्ड बनवण्यासाठी तुम्हाला 2 ॲपची गरज आहे. एक पिक्सेलॅब आणि एक दुसरं आहे इंडियन फॉन्ट कन्व्हर्टर आहे. तर पिक्सेलॅब हे ॲप ओपन करून घ्यायचं आहे. ते तुम्हाला प्ले स्टोअरवर भेटून जाईल आणि जी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली त्यात तुम्हाला फाईल आहे ती .plp आणि त्यामध्येच तुम्हाला PNG फाईलसुद्धा मी दिलेलं आहे. तर जी .plp नावाची एक फाईल आहे ती ॲड करायची. तर ॲड कशी करायची तर इथे तुम्हाला वरती सर्वात दिसत आहेत 3 डॉट दिसत आहेत. 3 डॉटवर क्लिक करायचं आणि इथं ओपन .plpचे एक ऑप्शन आहे त्याच्यावर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्ही नवीन विंडो ओपन आणि इथं सर्वात वरती .plpचे एक ऑप्शन आहे त्याच्यावर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्ही जिथं फाईल एक्स्ट्रॅक्ट केलेली फाईल असेल जिथे की तुमची डाउनलोड फोल्डरमध्ये एक्स्ट्रॅक्ट केली असेल तिथे तुमची फाईल तिथं आली असेल. तिथून तुम्हाला ती फाईल आहे ती ओपन करून घ्यायची आहे. तर त्यामध्ये एंगेजमेंट कार्ड #2 नावाची एक फाईल आहे. आपण #1 जी आधीच बनवलेली आहे #2 नावाची फाईल आहे तिला ओपन करून घ्यायची. ह्यामध्ये तुम्हाला PNG प्लस अशी एक .plp नावाची एक फाईल दिसेल. त्या फाईलला तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि इथं ओपन अँड ॲड करून घ्यायचं आहे. ओके करून घ्यायचं आहे. बॅक बटन दाबून घ्यायचं आहे. बॅक बटन दाबून तुमची जी फाईल आहे ती अशीच तुम्हाला इथं आलेली आहे. आता तुम्हाला इथं सर्व जेवढे काय एडिट करायचं असेल ते सर्व तुम्हाला इथे एडिटसाठी आलेले आहे आणि जेवढे काय आपण PNG ॲड केलेलं आहे तर तुम्हाला इथं लेअरवरच्या ऑप्शनवर गेलात तर जेवढे काय आपण PNG ॲड केले आहेत त्या सर्व तुम्हाला इथं दिसून जातील. ह्यामध्ये आपण जेवढे काही टेक्स्ट वापरले आहेत ते सर्व श्रीलिपी फॉन्ट आहेत ते श्रीलिपी फॉन्टमधून आपण वापरलेले आहेत. ते कसे ॲड करायचे कन्वर्ट करायचे ते सुद्धा आपण पाहणार आहोत. त्यासाठी तुम्हाला इथं आपण जेवढे काही इथं टेक्स्ट दिलेले आहेत ते सर्व जेवढे टेक्स्ट आहेत ते श्रीलिपी फॉन्टमध्ये वापरले आहेत आणि तुम्ही ज्या टेक्स्टवर क्लिक करा त्या टेक्स्ट आपण सर्व जेवढे काही टेक्स्ट आहेत ते सर्व टेक्स्ट आहेत ते आपण अनलॉक ठेवलेले आहेत आणि ज्या काही PNG असतात त्या आपण लॉक ठेवलेले आहेत. जेणेकरून तुम्हाला टेक्स्ट एडिट करायचा आहे. तर हा टेक्स्ट एडिट करण्याचा तुम्हाला त्यासाठी एक दुसरा ॲप आहे ते आपले इंडियन फॉन्ट कन्व्हर्टर ते ओपन करून घ्यायचं आहे. तर इंडियन फॉन्ट कन्व्हर्टर हे ॲप ओपन करून घ्यायचं आहे. जेणेकरून आपला जे फॉन्ट आहे तो श्रीदेव फॉन्ट आहे त्यावर क्लिक करायचं आहे आणि तुमचा इथं जो काही टेक्स्ट असेल तुम्हाला तो इथं टाईप करून घ्यायचा आहे. तर मी त्याचा एक टेक्स्ट टाईप केलेला आहे. त्याला इथं युनिकोड श्रीदेववर क्लिक करून कोड आहे तो कन्वर्ट झालेला आहे आणि इथं कॉफीचं एक ऑप्शन दिसते त्यावर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुमचा मल्टीटास्किंगमध्ये तो परत पिक्सेलॅब आहे तो ओपन करून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारचा टेक्स्ट आपण जो सिलेक्ट केला आहे त्या टेक्स्टला इथं क्लिक करून इथं एच्या ऑप्शनवर खाली क्लिक करून तुमचा एडिटच्या ऑप्शनवर यायचं आहे आणि इथं जो टेक्स्ट आहे तो बॅक स्पेस घेऊन इथं लॉंग प्रेस करून इथं पेस्ट करून घ्यायचा आहे. जेणेकरून तो टेक्स्ट आहे तुमचा असा चेंज झालेला असेल. जर तुमचा टेक्स्ट वगैरे जर जास्त साईज असेल तर तुम्ही इथं टेक्स्टची साईजमध्ये यायचं आहे. टेक्स्टची साईज इथून कमी जास्तसुद्धा अशा प्रकारे करू शकता. दोन्ही टेक्स्टची साईज आहे ती सेम ठेवून अशा प्रकारचे टेक्स्ट ह्या टेक्स्टची साईज त्या टेक्स्टची साईज सेम ठेवू शकता. जर तुम्हाला कलर चेंज करायचा असेल तर कलर चेंज करू शकता. त्यासाठी आपण याला टेक्स्चर लावलेलं आहे. टेक्स्चर तुम्हाला पहिल्यांदा डिलीट करावं लागेल आणि तुमचा जो कलर येतो इथं तुम्ही कलरसुद्धा ॲड करू शकता. अशा प्रकारे कलर लावू शकता आणि तुमचे जे काही आपण खालचे टेक्स्ट दिलेले आहेत ते सुद्धा याच्यात एडिट करू शकतात. तर मी तसा काही टाईप करून ठेवलेला आहे मराठीतून. तर मी तसा टेक्स्ट आहे तो इथून कॉपी करून घ्यायचो. ओके करायचं आहे. परत ते इंडियन फॉन्ट कन्व्हर्टर ओपन करायचं आहे. हा टेक्स्ट आहे तो इथं जे राऊंडचा ऑप्शन आहे त्याच्यावर क्लिक करून रिफ्रेश करून टेक्स्टला तिथं लॉंग प्रेस करून तो पेस्ट करून घ्यायचा आहे. तुमचा टेक्स्ट आहे तो अशा प्रकारे तुम्ही सेट करून घ्यायचा आहे. कमी जास्तसुद्धा करून घेऊ शकता आणि इथं युनिकोड श्रीदेववर क्लिक करून कॉपी करून घ्यायचं आहे. परत मल्टीटास्किंगमध्ये तुमचा मोबाईल पिक्सेलॅबचे ओपन करून घ्यायचा आहे आणि जो तुम्हाला टेक्स्ट इथं एडिट करायचा टेक्स्टला क्लिक करून इथे एडिटच्या ऑप्शनवर यायचं आहे आणि इथं हे सगळं तुम्हाला बॅक स्पेस घ्यायचं आहे. बॅक स्पेस घेऊन घेतो तो लॉंग प्रेस करून पेस्ट करून घ्यायचं आहे आणि ओके करायचं आहे. तर अशा प्रकारे तुमचा टेक्स्ट आता इकडं ह्या साईडला आलेला तुम्हाला इथं सेंटरला सुद्धा अशा प्रकारचा टेक्स्ट आहे तो घेऊ शकता. जेवढं तुमचा टेक्स्ट वगैरे साईज जास्त असेल तेवढं तुमची टेक्स्टची ॲडजस्टमेंट तुम्हाला करून घ्यायची आहे. अशा प्रकारे तुम्ही हा टेक्स्टसुद्धा तसाच एडिट करू शकता. तुम्हाला इंडियन फॉन्ट कन्व्हर्टरमध्ये आपण जेवढे काही इथं फॉन्ट दिलेलं आहे ते इथं सर्व तुम्ही जर तुमच्या इथं निमंत्रकचं नाव जर वेगळं असेल जास्त असेल ॲड करायचं असेल तर तुम्ही ह्या टेक्स्टला तुमचं थोडं मूव करू शकता. जेवढे काय आपण PNG दिलेले आहेत तेवढ्या तुम्ही एक ॲडजस्ट करून इथं टेक्स्ट आहे तो अजून ॲड करू शकतात.
तर अशा प्रकारे तुमचे सर्व इथं सोप्या पद्धतीत एडिटिंग करून तुम्ही ते कार्ड आहे तसं बनवू शकता. जर तुम्हाला काय PNG वगैरे अजून काय ॲड करायचे असेल तर इथं प्लसच्या चिन्हावर क्लिक करून फ्रॉम गॅलरीवर क्लिक करून तुम्ही PNG त्या ॲड करू शकता. तर अशा PNGला सिलेक्ट करून तुम्ही PNG ह्या अशा कुठं पण इथं समजा तुमचं काय अजून आकर्षक बनवायचे असेल तर तुम्ही PNGसुद्धा ॲड करू शकता. तर तुम्हाला हे काही टेक्स्ट जर एडिट करायचं असेल तर त्या टेक्स्टला क्लिक करून इथं तुम्ही जो कन्वर्ट करून श्रीलिपी इथं टेक्स्ट ओके करून एडिट करू शकता. टेक्स्टचा कलरसुद्धा चेंज करू शकता. टेक्स्ट तुम्हाला जर अजून ॲड करायचं असेल तर एखादा तुम्ही टेक्स्टला क्लिक करून त्याच टेक्स्टला कॉपी करून घ्यायचं आहे. कॉपी करून घेतल्यानंतर तुम्ही हा टेक्स्ट आहे तो अजून इथं एडिटच्या ऑप्शन जाऊन टोक इंडियन फॉन्ट कन्वर्टरमध्ये कन्वर्ट करून इथं पेस्ट करून तो टेक्स्ट आहे तुम्ही इथं ॲड करू शकता. अशा प्रकारचे सर्व जेवढे काही एडिटिंग तुम्हाला करायचे असेल तुम्हाला इथं आपण सर्व दिलेले आहे. इथं तुम्ही बघू शकता लेअरमध्ये गेलात तर सर्व जो बॅकग्राऊंड दिलेला आहे तो बॅकग्राऊंडसुद्धा याच्यात तुम्ही दुसरा बॅकग्राऊंड ॲड करू शकता. यामध्ये तुमच्या आवडत्याचा आणि कलरसुद्धा तुम्ही चेंज करू शकता. जसं की हा आपण साखरपुड्याचा जो टेक्स्ट दिलेला आहे इथे, तर हा आपण साखरपुड्याचा टेक्स्ट दिलेला आहे त्यालासुद्धा आपण इथं टेक्स्चर दिलेला आहे. टेक्स्चर डिलीट केला तर ते टेक्स्चर तुम्हाला कलर आहे तो कलर तुम्ही दुसरा ॲड करू शकता. आणि त्याला आपण शॅडो इफेक्ट दिलेला आहे. शॅडोमध्ये गेला तर आपण शॅडोचा इफेक्ट असा एक दिलेला आहे. त्याचा शॅडोचा कलरसुद्धा तुम्ही चेंज करू शकता. अशा प्रकारे सर्व तुम्हाला इथं सर्व जेवढे काय आपण टेक्स्ट दिलेले आहे जेवढे काही तुम्हाला सर्व इथंच एडिट करू शकता. आणि जेवढे आपण टेक्स्ट दिलेले ते सर्व श्रीलिपी फॉन्ट दिलेले आहे. तुमचं सर्व एडिटिंग झाल्यानंतर तुम्हाला इथं सेव्हचं वरती एक शेअरचं एक ऑप्शन दिसतं आहे त्याच्यावर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथं जो फॉर्मॅट होतो PNG करून घ्यायचा आहे आणि इथं जी क्वालिटी दिलेली आहे डिफॉल्ट तिथं क्लिक करून अल्ट्रा करून घ्यायची आहे आणि जेणेकरून तुमचा जी इमेज आहे ती HD सेव्ह होऊन जाईल आणि सेव्ह टू गॅलरी करून घ्यायची आहे. अशा तऱ्हेने तुम्ही तुमच्या एकदम आकर्षक अशी कार्ड आहे ते बनवू शकता. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कॉमेंट करा आणि चॅनलला जर सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की सबस्क्राईब करा आणि टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्या. आपण सर्व तिथं मटेरियल्स आणि अपडेट्स देत असतो. जर तुम्हाला काही प्रॉब्लेम असेल तर तुम्हाला जर एडिटची विषयी तर तुम्ही मला डायरेक्ट इन्स्टाला मेसेज करू शकता.